बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. मुंबई गोवा महामार्गावरील रखडलेली कामं आणि प्रशासनाचं दुर्लक्ष यावर कोकणसाद लाईव्हने वृत्त प्रसारित केलं होतं आणि या बातमीचा मोठा परिणाम आता पाहायला मिळतोय. विताळबांबर्डे पुलाजवळील त्या जीवघेण्या रस्त्याच्या दुरुस्तीला अखेर सुरुवात झाली आहे. पाहूयात. मुंबई गोवा महामार्गाच्या अपुऱ्या कामांमुळे प्रवाशांचा जीव टांगणीला लागला होता. विशेषतः विताळबांबर्डे पुलाजवळील रस्ता उंच सकल झाल्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत होती. या ठिकाणच्या खराब पॅचमुळे गाड्यांना जोरदार हादरे बसत होते, ज्यामुळे अनेक वाहनांचा बॅलन्स बिघडून अपघाताची भीती निर्माण झाली होती. या गंभीर समस्येवरती कोकणसाद लाईव्हनं आवाज उठवला आणि सुस्त बसलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागासह ठेकेदाराला खडबडून जाग आली आहे. बातमी प्रसिद्ध होताच कालपासून विताळबांबर्डे पुलाजवळील कामाला सुरुवात करण्यात आली आहे. कोकणसाद चॅनलच्या माध्यमातून आपण प्रसारित केलं होतं की ठेकेदारांनी जी अर्धवट कामं ठेवली आहेत ही पावसाळ्यामध्ये जीवघेणी ठरू शकतात आणि या वृत्ताच्या प्रसारणानंतरच ठेकेदाराने लगेच तात्काळ या कामांची सुरुवात केलेली आहे. हा पूर्णच्या पूर्ण पॅच जो आपण आता पाहत आहात तो पूर्ण पॅच हा उंच सकल असल्यामुळे गाड्या जेव्हा जातात तेव्हा इकडे गाड्यांना हादरा बसतो आणि गाड्यांचं बॅलन्सिंग बिघडतं आणि या पॅचचं काम करण्यासाठी या ठेकेदाराच्या गाड्या इकडे आज आलेल्या आहेत. आज किंवा उद्या हे काम सुरू होईल. या 1-2 दिवसातच हे काम पूर्ण होईल, कदाचित आज देखील होईल. कोकणसाद लाईव्हच्या या बातमीची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम आणि ठेकेदार हा खडबडून जागा झालेला आहे. कोकणसादचे वृत्त प्रसारित झाल्यानंतरच संबंधित ठेकेदार तसेच बांधकाम अधिकारी यांनी खडबडून जागेत हे काम सुरू केलेलं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी निलेश ओरोसकर, कुडाळ.